एक असा सैतान जो खजिन्याच्या आसपास राहणं पसंत करतो, पण त्याची रूप बदलण्याची शक्ती त्याला अजूनच भयावह बनवते. कारण रात्र होताच तो एका छोट्या पक्षाचं रूप घेतो. त्या छोट्या पक्षाकडे पाहता त्याची शक्ती ही कमी झाल्याची भासत असली तरी त्याचे आगीचे श्वास मात्र सगळं काही राग बनवून टाकायची क्षमता ठेवतात. अशा या गूढ शक्तीचा इतके महिने शोध घेऊनही त्या दोघा तस्करी करणाऱ्या माणसांच्या हाती जिथे काहीच लाभले नाही, तिथे आम्ही त्या खजिन्याचा शोध कसा बरं घेणार होतो. तुम्हाला सर्वात आधी तो पक्षी जिथे दिसला होता ती जागा कुठे आहे? नयन आणि गाठोड्यावाल्या बाबांना त्या मुलीजवळच आराम करायला थांबवून मी आणि विशाल तस्करी करणाऱ्या त्या माणसासोबत दुसऱ्या दिवशी जंगलात निघून गेलो. दिवसभर जंगलातून खाण्यापिण्याची सोय करून रात्रभर आम्ही मोकळ्या आभाळात त्या पक्षाच्या येण्याची वाट पाहू लागलो. नशिबाने पावसाने कुठे अचानक दडी मारली होती. तस्करी करणारा तो माणूस चालता चालता काही क्षणासाठी आमच्यापासून काही अंतर लांब झाला. तेव्हा विशाल हळूच मला त्या माणसांबद्दल सांगू लागला. ती माणसं कोण आहेत, ती किती वाईट असू शकतात हे ऐकल्यावर मला धडकीच भरली. कारण त्या मुलीच्या शरीरातून काढलेली पिस्तुलीतील गोळी ही त्यांच्याच एका साथीदाराच्या पिस्तुलीतील होती हे त्यांना त्याच वेळी कळाले असणार. मग ती माणसं इतकी शांत का, की त्यांचा अजून काही डाव आहे? त्या रात्री आम्हाला त्या पक्षाचा काहीच चुकावा लागला नाही. पण त्या रात्री एक गोष्ट मात्र चांगली घडली होती. जंगलातील त्या मुलीला शुद्ध आली होती. पण आता मी कोणतीही रिस्क घेणार नव्हतो. पुढचे काही दिवस मी स्वतः त्या मुलीसोबत तिथेच थांबलो. माझ्यासोबत तस्करी करणारा तो वयस्कर माणूस आमच्यावर लक्ष ठेवायला आमच्या सोबतच त्या झोपडीत थांबला होता. दुसरीकडे एक संपूर्ण दिवस आराम केल्यावर नयन आणि गाठोड्यावाले बाबा विशाल आणि त्या धिप्पाड तस्करी करणाऱ्या माणसासोबत जंगलात त्या पक्षाचा शोध घेत फिरू लागले. पण इतकं करून त्यांच्याही हाती निराशाच लागली होती. 3 दिवस झाले होते, पण आम्ही तिथे एका मोकळ्या पिंजऱ्यात सापडल्यासारखे होतो. मोकळा पिंजरा यासाठी कारण आम्ही इथे तिथे जाऊ शकत असलो तरी आमच्यावर सतत लक्ष ठेवले जात होते. जंगलातील ती मुलगी आता स्वतःच्या पायांवर उभी राहू शकत असली तरी गोळी लागल्याने आणि शरीरातून फार रक्त निघाल्याने तिला उठता बसता चक्कर येत होती. अखेर 4थ्या रात्री ज्याची सर्वांनाच आतुरता होती ते घडलं. आम्ही तिघे वगळता सगळेच त्या पक्षाच्या शोधात गेले होते. तेव्हा विशालला आकाशात एक छोटासा लालसा प्रकाश दिसला. विजलेल्या आगीतील अंगारात ज्याप्रमाणे त्याच्यातील आग आपल्या पोटात दडून असतो अशीच त्या पक्षाची चोच दिसत होती. तो बघा पक्षी तिथे. तसेच सगळेच आकाशात पाहू लागले. अंधाऱ्या आकाशातून चमत्कारी लालसर प्रकाश असलेला एक छोटासा पक्षी उडत होता. सगळेच तो पक्षी उडत असलेल्या दिशेला धावले. पण त्या पक्षाचा वेग आणि छोटा आकार यामुळे तो काही क्षणातच नजरेआड झाला. मला सांगा, या जंगलात जुनं स्मशान किंवा एखादी अशी जागा आहे का जिथे मृत आत्म्यांना पुरलं किंवा जाळलं जायचं? हाँ, यहाँ है ऐसी एक जगह. कोणत्या दिशेला सांगू शकाल का? साउथ के साइड में. गाठोड्यावाल्या बाबांना एक मोठा पुरावा मिळाला होता. जंगलातील स्मशानाची ती जागा त्याच दिशेला होती ज्या दिशेने तो पक्षी गेला होता. तो पक्षी केवळ खजिन्याजवळच नाही तर अशा जुन्या ओस पडलेल्या स्मशानाजवळही राहणं पसंत करतो हे गाठोड्यावाल्या बाबांना माहीत होतं. त्यामुळे आता त्याचा पाठलाग करणं हे केवळ निष्फळ ठरलं असतं. कारण तो तर स्मशानाच्या दिशेने गेला होता. त्या उलट तो ज्या दिशेवरून आला होता ती जागा महत्वाची होती. कारण दिवसभर तो सैतान त्याच्या मूळ रूपात तिथेच राहत असावा जिथे कदाचित तो खजिना दडलेला असावा. आणि रात्र होताच तो पक्षाचं रूप घेऊन स्मशानाच्या दिशेने शिकार करायला जात असावा. अजून एक गोष्ट अशी होती की तो पक्षी त्यांना जिथे दिसला होता तिथे तो जास्त उंचावर उडत नव्हता. कदाचित त्याने इथे जवळच कुठून तरी जमिनीवरून आकाशात झेप घेतली होती. जंगलात खजिने शोधण्यासाठी अशा सर्व छोट्या मोठ्या तर्कवितर्कांचा विचार करावा लागतो, जो विचार आता गाठोड्यावाले बाबा करत होते. तो पक्षी ज्या दिशेने आला होता त्याच म्हणजे उलट दिशेला साधारण अर्ध्या किलोमीटरच्या परिसरात तो खजिना नक्कीच असणार.
गाठोड्यावाले बाबा म्हणाले. खरं तर त्यांच्या बोलण्यावर असा सहज विश्वास ठेवणे कोणालाही कठीणच होतं, पण इतरांकडे सध्या तरी त्यांच्यावर विश्वास ठेवण्याखेरीज दुसरा कोणताच पर्याय नव्हता. चौघेही जण त्या जंगलात उलट दिशेने पुढे निघाले. ते छोट्यातल्या छोटा पुरावा शोधण्याचा प्रयत्न करत होते, पण तिथे घनदाट झाडाझुडपांशिवाय आणि सुकत चाललेल्या चिखलाखेरीज दुसरं काहीच दिसत नव्हतं. 3 ते 4 तास ते तिथेच शोध घेत राहिले. आता रात्रीचे 3-3:30 झाले होते, त्यामुळे आता परत फिरू आणि दुसऱ्या संध्याकाळी परत इथे येऊ या विचाराने ते मागे फिरणार. तोच त्यांना आकाशात पुन्हा एकदा तसाच मंद उजेड दिसला. गाठोड्यावाल्या बाबांनी सर्वांनाच हाताने शांत राहायला सांगितले. धनाचा शोध घेणारा तो सैतान रूपी पक्षी अचानक तिथल्याच एका झाडावर येऊन बसला होता. त्याने काही वेळ तिथल्या जागेचा कानोसा घेतला आणि तो काही अंतर दूर एका मोकळ्या जागी एका दगडावर येऊन बसला. तिथेच दडला आहे खजिना, गाठोड्यावाले बाबा म्हणाले. तसा तो झाडांची तस्करी करणारा माणूस झाडीतून बाहेर आला. कमरेला अडकवलेली गावठी पिस्तूल काढून त्याने ती त्या पक्षावर रोखली. तो पिस्तुलीचा चाप ओढणार तोच गाठोड्यावाल्या बाबांनी त्याला धक्का मारला. त्याच्या पिस्तुलीतून गोळी सुटली खरी, पण त्याचा नेम मात्र चुकला होता. तो पक्षी पिस्तुलीच्या आवाजाने उडून कुठे गायब झाला. रागाच्या भरात त्या माणसाने गाठोड्यावाल्या बाबांना जोराचा धक्का दिला. ते खाली कोसळले. त्याने त्याची पिस्तूल गाठोड्यावाल्या बाबांवर रोखली. ये क्या किया तूने? लगता है तुझे अभी मारना पडेगा. तो त्याच्या पिस्तुलीचा चाप ओढणारच होता. तो झाडावरून आगीचा झोत त्या माणसावर आला. त्याच्या कपड्यांनी झटक्यातच आग पकडली. एवढासा पक्षी असं काही करू शकतो यावर नयन आणि विशालचा विश्वासच बसत नव्हता. त्या माणसाने जमिनीवर लोळण घातली. चिखलामुळे कपड्यांनी पेटलेली आग लगेच विझली, पण तो पक्षी काही साधा सुद्धा नव्हता. तो झाडावरून खाली उतरला आणि तो त्या माणसावर सर्व बाजूंनी आग ओकू लागला. मुझे बचा, अगर मैं जिंदा नहीं बचा, अगर हमें खजाना नहीं मिला तो वहां वो दोनों मारे जाएंगे. हे ऐकताच गाठोड्यावाले बाबा पुढे आले. त्यांनी त्यांच्या झोळीतून एक पुडी बाहेर काढली. त्यात दुधी बांधलेली होती. वाईट नसला तरी समोर तो एक पक्षीरूपी सैतानच होता. खजिन्यासाठी त्याला तात्पुरतं इथून पळून लावणं गरजेचं होतं. गाठोड्यावाल्या बाबांनी ती उदी त्या पक्षावर मारली. जखमीवर मीठ चोळावं तशी त्या पक्षाच्या शरीराची आग होऊ लागली. तो धडपडला, पण कसा बसा उडत तो तिथून निघून गेला. त्यांना आता घाई करायची होती, कारण सूर्य उजाडायला 1-1.5 तासच बाकी होता. जर तो पक्षी परत आला तर तो सैतानाच्या मूळ रूपात येणार होता आणि त्याच्याशी लढायची आता तरी कोणाचीच तयारी नव्हती. तो पक्षी जिथे बसला होता ती जागा काहीशी विचित्र वाटत होती. नयन आणि विशाल तिथला तो दगड जागेवरून हलवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्यात तितकी ताकद नव्हती. तेवढ्यात अंगावर भाजलेल्या जखमा घेऊन तो माणूस तिथे आला. त्यानेही जोर लावला आणि तो दगड जागचा बाजूला झाला. तिथे खाली 8-10 फुटाचा खड्डा होता. ओबडधोबड जागा असल्याने हातपाय घट्ट रोवून त्यात सहज आत किंवा बाहेर येता येणार होतं. त्या माणसाने आत टॉर्च मारली. तळाला काहीतरी चमकत असल्याची त्याला जाणीव झाली. तसा तो त्या खड्ड्यात उतरला. इतका पाऊस होऊनही ती जागा, तिथली माती ही आश्चर्यकारक सुकी दिसत होती. त्या माणसाने ती चमकणारी वस्तू मातीतून बाहेर काढली. ती एक सोन्याची अंगठी होती, पण ती अजूनही एका बोटाच्या सुकलेल्या हाडामध्ये होती. तिथे अजूनही काही हाडं पसरलेली दिसत होती. भयानक बाब म्हणजे ती सर्वच मानवी हाडे होती. पण त्या जमिनीच्या गुफेच्या एका अंधाऱ्या भागातून अचानकच सोनेरी प्रकाश येऊ लागला. त्याने एक एक करून सर्वांनाच खाली यायला सांगितले. तो माणूस स्वतः त्या गुफेत आत त्या प्रकाशाच्या दिशेने जाऊ लागला. गाठोड्यावाले बाबा, नयन आणि विशाल त्याच्या पाठून येत होते. ते मानवी हाडांच्या अवशेषांवरून पुढे जात होते. तिथे समोरील तो प्रकाश काही क्षणातच अजून तीव्र झाला आणि त्या माणसाला समोर गुहेच्या कोपऱ्यात सोन्या चांदीच्या खजिन्याची रास दिसली. सोन्या चांदीची नाणी, हिऱ्या मोत्यांच्या माळा
दागिने यांचा तिथे ढीग रचला होता. तो माणूस धावत त्या सोन्या चांदीत अक्षरशः लोळू लागला. त्याला तर त्याच्या शरीरावरील जखमांचा, वेदनांचा जणू विसरच पडला होता. जंगलातील तो खजिना नयन आणि विशालच्या समोर होता. सोन्या चांदीची हाव कोणाला होणार नाही. दोघेही पुढे झाले, पण तोच गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांना अडवले. त्या सोन्या चांदीच्या ढिगाऱ्यावर कोणीतरी बसले होते. त्याचं ते भीमकाय शरीर, अंगावर चढवलेले दागिने, त्याच्या भोवती फिरणारा एक मुंगूस, तो धन कुबेर होता. आजही अनेक ठिकाणी असं मानलं जातं की दडलेल्या खजिन्याची रक्षा हा धन कुबेर करतो. कुबेर, ज्याला अनेक जण देव म्हणूनही पूजतात, पण प्रत्यक्षात हा सर्व यक्षांचा राजा मानला जातो. तो जोरजोरात विक्षिप्त हसत होता. त्या गुहेत तो भयानक आवाज सर्वत्र घुमू लागला होता. पण तिथे गाठोड्यावाल्या बाबांना जे दिसत होतं, जे ऐकू येत होतं, ते त्या माणसाला, नयन आणि विशालला मात्र अजिबात दिसत नव्हतं. त्यांना खजिन्याच्या ढिगावर केवळ एक मुंगूस फिरताना दिसत होता. नयन आणि विशालला त्यातल्या थोड्या तरी सोन्या चांदीच्या वस्तू उचलायच्या होत्या, पण गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांना अडवून ठेवलं होतं. कुबेराचं लक्ष नयन आणि विशालच्या प्रत्येक हालचालींवर होतं, पण ते दोघे मात्र त्याला पाहू शकत नव्हते. गाठोड्यावाले बाबा जबरदस्तीने कसे तरी नयन आणि विशालला घेऊन तिथून बाहेर आले. बाहेर येताच नयन आणि विशाल गाठोड्यावाल्या बाबांना त्यांनी असं का केलं याचा जाब विचारू लागले. तेव्हा ते म्हणाले, तो नुसता खजिना नव्हता, तो एक सापळा होता. तुम्ही धनाचे किती लोभी आहात हे दाखवणारा. गुहेतून त्या तस्करी करणाऱ्या माणसाचा हसण्याचा विचित्र आवाज येत होता. पण तो आवाज खरंच खूप विचित्र होता, एखाद्या वेड्यासारखा. तुम्ही लगेच जाऊन सर्वांना इथे घेऊन या. गाठोड्यावाल्या बाबांनी सांगताच विशाल आणि नयन काही वेळातच आम्हाला त्या जागी घेऊन आला. आमच्या सोबत आलेल्या त्या तस्करी करणाऱ्या माणसाने तर आम्हाला पिस्तुलीचा धाक दाखवूनच इथवर आणलं होतं. त्याचा आमच्यावर अजिबात विश्वास नव्हता. मेरा साथी कहा है? तो आत गुहेमध्ये आहे. इतक्यात त्यालाही गुहेतून त्याच्या साथीदाराच्या हसण्याचा आवाज आला, पण तो आम्हाला असं काही सोडणार नव्हता. खजिना मिळताच त्याला आम्हाला संपवायचंही होतं. त्याच्या हातात पिस्तूल असल्याने आम्ही आता तरी त्याचं काहीच वाकडं करू शकत नव्हतो. तसे आम्ही सर्वच गुहेत उतरलो. समोर सोन्याची रास पाहताच त्याच्या हातून त्याची पिस्तूल खाली गळून पडली. त्याच्या जोडीदाराप्रमाणे तो देखील धावतच त्या सोन्या चांदीच्या ढिगाऱ्यात अक्षरशः लोळू लागला. त्याला कसलंही भान राहिलं नाही. इथे आमची ही अवस्था काही वेगळी नव्हती. आम्हाला तो खजिना त्याच्याकडे बोलावत होता. तोच त्या गुहेच्या तोंडावरचा दगड खडखड करत पुन्हा त्याच्या जागी येऊ लागला. जर का आता आम्ही लगेच बाहेर पडलो नसतो तर कायमचे तिथेच अडकून पडणार होतो. गाठोड्यावाल्या बाबांनी आम्हाला भानावर आणले आणि गुहेचं दार बंद व्हायच्या आधीच आम्ही कसेबसे गुहेतून बाहेर आलो. गुहेतून अजूनही त्या दोन्ही झाडांच्या तस्करी करणाऱ्या माणसांचे वेड्यासारखे जोरजोरात हसण्याचे आवाज बाहेर येत होते. ते तिथे आता कायमचे अडकले गेले होते. आम्ही मात्र एकदाचे त्या तस्करांच्या हातून सुखरूप बाहेर सुटलो होतो. मी, विशाल आणि नयन आता गाठोड्यावाल्या बाबांसोबत आणि त्या मुलीसोबत आता आमच्या खऱ्या प्रवासाला तयार झालो होतो. गाठोड्यावाले बाबा, तुमच्या गाठोड्यात ते काय आहे? विशालने जरा आश्चर्याने विचारले. तसं गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांचं गाठोडं उघडून पाहिलं तर त्यात एक सुंदरसं हिरव्या खड्याचं लॉकेट त्यांना दिसलं, ज्याची चैन गाठोड्याच्या बाहेर लटकत होती. भेंडी, हे काय आहे? कदाचित हा त्या कुबेराचा गाठोड्यावाल्या बाबांना मिळालेला एक प्रकारचा आशीर्वादच असावा. पण त्याचा आम्हाला या प्रवासात नेमका काय उपयोग होणार होता हे मात्र काळच ठरवणार होता. पागुल बुवा,
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.